मंडळी आज आईची तयारी घाईघाईमध्ये चाललेली आहे. आम्ही तर ऑलरेडीच रेडी होतो. आमका जायचं होता कुडामध्ये जेवणासाठी आणि आमका थोडंसं आज उशीरच झालेलो निघाक. मग काय थोड्याच वेळानंतर आपण कुडामध्ये येऊन पोहोचलो आणि आज आपण इलेलो कुडामधील जेड हाऊस चायनीज रेस्टॉरंटमध्ये. जा की करेक्ट कुडा एस टी स्टँडच्या समोरच असा आणि यांच्या नावाप्रमाणेच यांचं मेन्यू सुद्धा एकदम युनिकच असा. आपणच ऑर्डर केलेलं व्हेज लेमन कोरिएंडर सूप आणि चिकन मंचाव सूप. दिव्याक आमच्या लेमन कोरिएंडर सूप ट्राय करून बघूचं होतं आणि युनिक गोष्ट बघूक मिळाली. लेमन कोरिएंडर सूपमध्ये आमका ब्रोकली टेस्ट करूक मिळाली. यांच्याकडे यूज होणारे सॉसेस असतात ते एकदम हाय क्वालिटी आणि स्टँडर्ड सॉसेसच यूज केले जातात. स्टार्टर्समध्ये सुद्धा आपण युनिक स्टार्टर्स सांगितलेलो, ज्यामध्ये चिकन रोस्टेड सिलेक्ट केलेलो आणि अजून एक म्हणजे चिकन पोंचाय आणि यांच्याकडे सर्व प्रकारचे इंग्लिश व्हेजिटेबल्सच यूज होतात डिशेसमध्ये. ओव्हरऑल गार्निशिंग तर तुमच्या समोरच असं, पण टेस्ट मात्र एकदम नेक्स्ट लेवल होती. त्यानंतर आपण दिव्यासाठी स्पेशल चिकन स्टीम मोमोज मागवलो आणि मोमोजमध्ये सर्व टाईप्सचे मोमोज तुमका यांच्याकडे टेस्ट करूक मिळतले. मेन कोर्समध्ये सुद्धा आपण युनिकच काहीतरी सांगितलेलो. आपण चिकन कॅन्टोनेस राईस सांगितलेलो, जो की आम्ही फर्स्ट टाइमच अनुभवत होतो. सोबत व्हेज फ्राईड राईस आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही यांच्याकडे थाय डिशेस सुद्धा ट्राय करू शकता. आपण व्हेज थाय ग्रीन करी सुद्धा ऑर्डर केलेलो. चिकन कॅन्टोनेस राईसचा जर विचार केला तर इंग्लिश व्हेजिटेबल्स, राईस आणि चिकनचा जबरदस्त कॉम्बिनेशन आणि वर्ण सुंदर ग्रेव्ही माका तर एकदम जबरदस्तच आवडलो. त्यासोबतच मंडळी तुम्ही यांच्याकडे सिझलर्स सुद्धा ट्राय करू शकताय आणि सिटिंग अरेंजमेंटचा जर विचार केलात तर यांच्याकडे एसी नॉन एसी दोन्ही सिटिंग अरेंजमेंट्स अवेलेबल असत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडचं एम्बियन्स तुमका एखाद्या वेगळ्याच ठिकाणी येण्यासारख्या वाटताला. या सर्व सुंदर वातावरणात जेवण करताना कधी जेवण कंप्लीट झालं आमका कळाकच नाही आणि आजचं आम्ही फुल स्टॉप मस्त फ्रेश लाईम सोडा सोबत घेतलो. तर तुम्ही सुद्धा 31 किंवा क्रिसमससाठी मित्रांसोबत बाहेर जाऊचो प्लॅन करत असाल तर जेड हाऊस चायनीज रेस्टॉरंटला नक्की व्हिजिट करा.